नमस्कार, मी अंजली पाटील. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका प्रॉडक्टचं अनबॉक्सिंग करणार आहोत. त्या प्रॉडक्टचं नाव आहे वंडरशेफ पॉवर 3 प्लाय स्टेनलेस स्टील कॅसेरोल. मी हा कॅसेरोल आणि अजून एक कढई अशी 2 भांडी ही लॉकडाऊन सुरू असताना घेतलेली. मला थोडं अर्जंटमध्ये पाहिजे होतं, तेव्हा दुकानं बंद होती. तर तुम्ही घेताना पहिल्यांदा तुमच्या लोकल शॉपमध्ये बघा, नाही मिळालं तर ॲमेझॉन किंवा इतर कुठल्या साईटवरून घ्या. हा बॉक्स आहे, ह्याच्यावरती असं ॲमेझॉनचा अजून एक दुसरा मोठा असा छान पॅकिंग केलेला बॉक्स होता. तर आता हे मी ह्याच्यावरती 24 सेंटीमीटर आणि 4.8 लिटर लिहिलेलं आहे. वंडरशेफ पॉवर 3 प्लाय स्टेनलेस स्टील कॅसेरोल. इथं त्याची सगळी माहिती दिलेली आहे. ह्याचं कन्स्ट्रक्शन, भांड्याचं कसं भांडं तयार झालेलं आहे त्याची माहिती दिलेली आहे. आणि सगळीकडे अशी भांड्याची माहिती आणि सगळ्या डेट्स वगैरे आणि हेच आहे. तर आता आपण हे भांडं बॉक्स उघडत आहोत. तर बॉक्समध्ये आपल्याला भांडं आणि त्याचं लीड असं 2 गोष्टी दिसतात. हे प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये एका हे भांड्याला चरे पडू नयेत म्हणून हे असं घालून व्यवस्थित छान पॅकमध्ये असं हे भांडं आले. लीड त्याने दिलेलं आहे कवर करून. आतमध्ये असं हे भांडं आहे. बॉक्समध्ये त्याला खाली असं हे घातलेलं आहे. तर हे ॲमेझॉनचं बिल आहे. तर हा स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे, मी ॲमेझॉनवरून विकत घेतलेलं आहे हे भांडं. हे वॉरंटी कार्ड आलेलं आहे त्याच्यात. आणि हे भांडं, तर ह्या भांड्याविषयीची माहिती आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. 3 प्लाय म्हणजे 3 लेअरपासून बनलेलं आहे. ह्या भांड्याचा आतला जो लेअर आहे तो 18.8 फूड ग्रेड स्टेनलेस स्टीलपासून बनलेला आहे. ह्याच्या बाहेरचा जो स्टेनलेस स्टीलचा लेअर आहे तो 430 मॅग्नेटिक स्टेनलेस स्टीलपासून बनलेला आहे. हे भांडं गॅसवर पण चालतं आणि इंडक्शनवर पण चालतं भांडं हे. आणि ह्याच्यामधला जो लेअर आहे तिसरा तो ॲल्युमिनियमपासून बनवलेला आहे. तर ॲल्युमिनियम हा माहिती आहे आपल्याला की हायली कंडक्टर, हीट कंडक्टर म्हणून वापरला जातो. त्यामुळं काय होतं की आपली जी हीट असते ती सगळीकडे एकसारखी पसरली जाते, इव्हनली पसरली जाते कुठलाही पदार्थ करताना. आणि हे भांडं छान तापून झालं की गॅस आपण बारीक करून त्याच्यावर पण हा पदार्थ शिजला जातो. त्यामुळं पदार्थ खाली लागत नाही. भांडं जाड बुड आहे चांगलं ह्याचं, त्यामुळे पदार्थ लागत पण नाहीत. पदार्थ कमी तेलामध्ये पण होतात. अगदी तेल कमी घातलं तरी पदार्थ लागत नाही किंवा खाली चिकटत नाही किंवा काय नाही. आणि हेल्दी असं आपलं कुकिंग होते आणि गॅस पण आपला वाचतो. आणि छान असं हे भांडं दिसायला पण छान आहे. तर ह्याच्यात चांगली एक अर्धा किलोची बिर्याणी होईल एवढं साधारण ह्याचं हे आहे. आणि भाजी म्हटलं तर एक 10 माणसांची भाजी आरामात ह्याच्यात, 10-15 लोकांची भाजी आरामात होईल ह्याच्यात. तर ह्या भांड्याची तुम्हाला मेजरमेंट किंवा डायमेन्शन्स मी सांगते तुम्हाला. लेंथ ह्याची 31 सेंटीमीटर आहे, विड्थ 28.5 सेंटीमीटर आहे आणि हाईट 18.5 सेंटीमीटर आहे. ह्याची कपॅसिटी 4.8 लिटर म्हणजे जवळजवळ 5 लिटरचं हे भांडं आहे. आणि वेट ह्याचं 1.8 kg म्हणजे जवळजवळ 2 किलो वेट आहे ह्याचं. ह्याचे मी रिव्ह्यू बघितले, बाकीची पण भांडी बघितली, पण वंडरशेफची भांडी माझ्याकडे ह्याच्या आधी पण वंडरशेफची खूप भांडी आहेत आणि मला ते आवडतात, छान टिकतात. आणि हे म्हणून मी हे वंडरशेफचं सिलेक्ट केलं. ह्याचे रिव्ह्यू पण चांगले होते आणि छान लाईफ लॉंग असं टिकेल असं हे भांडं आहे. तर आता आषाढ सुरू झालेलं आहे, तर मी नॉनव्हेजची छान अशी रेसिपी ह्या भांड्यात मी तुम्हाला लवकरच घेऊन येईन. या भांड्याची किंमत 4,000 रुपये आहे. ओरिजिनल कॉस्ट 4,000 रुपये. डिस्काउंट करून मला ते 2698 रुपयाला मिळालेलं. तर आज ह्या भांड्याचं जर अनबॉक्सिंग किंवा रिव्ह्यू तुम्हाला जर आवडला, तुम्हाला जर भांडं घेताना ह्याचा काय उपयोग होईल असं वाटत असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.